नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर उद्या सकाळी आपली 5:46ची ट्रेन आहे ठाण्यावरून जनशताब्दी. मी चाललो आहे उद्या कोकणामध्ये रत्नागिरीला. तर आत्ता रात्र झालेली आहे, तर एक छोटासा इंट्रो देतो आहे. तर आता वाजलेत रात्रीचे 12. सो नॉर्मल इंट्रो दिला की आपलं उद्याचं काय शेड्यूल असणार आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि प्रवासाला सुरुवात करायची आहे. बघू उद्याचा कसा प्रवास होतो आहे. मुंबईमध्ये 2 दिवस झाले लगातार पाऊस चालू आहे, खूप म्हणजे खूपच पाऊस चालू आहे. आणि कोकणामध्ये तर रेड अलर्ट दिला आहे. बघूया तिकडचं नेचर वगैरे तुम्हाला दाखवेल, कसं काय होतो आहे, आपला प्रवास कसा होतो आहे मेन ते तुम्हाला दाखवतो आणि मी अनुभव घेतो. बघूयात. आता तर मुंबईमध्ये आता तर चालूच आहे, पाऊस तर चालूच आहे कंटिन्यू. लेट सी. उद्या भेटूयात सकाळी. आता झोपून घेतो आणि उद्या सकाळी लवकर उठतो आणि तुम्हाला भेटतो. तर काय एक सांगायला राहून गेलं की मी माझे 2 व्हिडिओ अपलोड केलेत माझ्या गावचे. व तुम्ही सर्वांनी नक्की बघावा तो व्हिडिओ आणि भरभरून प्रेम द्यावं. मराठी माणसाला सपोर्ट करा. नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब तर करून ठेवाच. आणि जे कोणी नवीन असेल, जे कोणी नवीन बघत असेल चॅनल आपला, तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा आपला चॅनल. तर नमस्कार मंडळी, सर्वांना माझ्याकडून सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आपल्याला निघायचं आहे. आपल्याला आज कोकणचा प्रवास करायचा आहे. तो आता ठाण्याला ट्रेन येईल आपली जनशताब्दी. आता लवकर उठलो आहे, 4 वाजता उठलो आहे. सो आता निघायच्या तयारीत आहे. सर्व फ्रेश वगैरे झालो आहे, सर्व मस्तपैकी. बघू आणि तुम्हाला भेटतो तिकडे डायरेक्ट. टायमिंगच्या अगोदर आपल्याला पोचायचं आहे तिथे. कसं आहे, या इंडियन एक्सप्रेसचं ट्रेनचं तुम्हाला तर माहिती आहे, कधी लेट कधी फास्ट. त्यासाठी आपल्याला लवकर जायचं आहे, टायमाच्या अगोदरच जायचं आहे, जेणेकरून आपल्याला लवकर भेटावी गाडी. ठाण्याला काहीतरी मे बी 2 मिनटाचा हाल्ट आहे त्याचा. तर बघूयात आपला कोकणचा दौरा प्रवास कसा होतो आहे ते. मस्त अशा वातावरणात निसर्गरम्य तुम्हाला दाखवेल की कसं काय चालू आहे. तर आपण आता प्लॅटफॉर्मला पोहोचलो आहे आम्ही लोकल पकडण्यासाठी. आता इथून लोकल पकड्याने ठाण्याला उतरेल. तुम्हाला डायरेक्ट मी ठाण्याला भेटतो. चला, तर आपली लोकल आलेली आहे. 7 नंबर प्लॅटफॉर्मला पोहोचलो आहे आता आपण. एक्सप्रेस कधी येते ते बघूया आपण. आता आपली जनशताब्दी एक्सप्रेस आलेली आहे. 15 मिनटं लेट झाली आहे. चला, तर आपला D6 आहे कोच नंबर. तर आता ठाण्यावरून आपली ट्रेन सुटली आहे. क्रॉस जोरात असा पाऊस चालू झाला आहे. जोरात असा पाऊस चालू झाला आहे, बघू शकता तुम्ही.
पोहोचलोय. व्ह्यू खूप मस्त आहे, व्ह्यू खूप मस्त आहे. आपल्या रायगड साईडला आज रेड अलर्ट दिलेला पावसाचा, बट आता पाऊस तर नाही आहे. खूप मस्त क्लायमेट आहे, खूप मस्त, बट पाऊस नाही आहे. ट्रेन खूपच लेट झाली आहे. ऑलरेडी 15 ते 20 मिनटं लेट आलेली ठाण्याला. आणि इकडून पण खूप स्लो चालते, खूपच स्लो. मे बी रत्नागिरीला 12 वाजतील पोहोचायला. तर बघूया आता. तर जस्ट आता मानगाव क्रॉस केले. 10-10:30 पर्यंत येईल. कालच्या पावसामुळे खूपच पाणी भरलं इकडे, म्हणजे खूपच. कालचा पाऊस खूप झाला आहे, पण आज पाऊसच नाही. आज रेड अलर्ट दिलेला आहे या साईडला. बट पाऊस नाही आहे. क्लाउडी वेदर झालं आहे बस, बाकी काहीच नाही आहे. बट ग्रीनरी ऑसम आहे, खूप मस्त आहे, मस्त असं आहे. नदी नाले पूर्ण भरले, पूर्ण नद्या वगैरे पूर्ण भरले, खूप मस्त वाटते. मस्त मी आता डोरच्या साईडला उभा राहिलो आणि मस्त आनंद घेतोय. हवा वगैरे पण मस्त येते. आता कोकणाचा दौरा, आपला कोकणाचा प्रवास आता पाऊस यायला चालू झाला आहे. नॉर्मल थोडा रिमझिम पाऊस चालू झाला. लोकांच्या शेतीचं पण खूप नुकसान झालं आहे पावसामुळे. पूर्ण झाडाचा वरचा देठच पूर्ण दिसतोय. झाडं पूर्ण झाकली गेली आहेत. म्हणजे बघा किती पाणी असेल याच्यामध्ये. खाली लोकांचे शेत वगैरे आहेत. खूप सिच्युएशन बेकार आहे, खूप. कालचा पाऊस खूपच झाला आहे. तुम्ही पाहू शकता, हा पूर पूर्ण सावित्री नदीचा आहे. क्रॉसिंग लागले असल्यामुळे गाडी थांबलेली आहे. कालचा पाऊस बघा किती पडला आहे तो. अर्धी झाडं पूर्ण डोबली आहेत. हा, वशिष्ठ नदीला आलेला पूर आहे. कोणता? वैशिष्ट्य नदी. आपली ती सावित्री नदी कधी येणार? ती आता येईल.
हा सॉरी सावित्री नदीचा पूर आहे. सावित्री नदीचा पूर आहे. माणका, हा. बट कोकणात येऊन खूप मस्त वाटतंय, खूपच मस्त वाटतंय. खूप बघा ना, जिकडे तिकडे मस्त ग्रीनरी दिसते, हिरवंगार, सर्व हिरवंगार, खूप छान. आणि त्यात हा मस्त ट्रेनचा प्रवास, अजून काय पाहिजे. इकडे मस्त असे धबधबे पण प्रवाहित झालेत, खूप भारी वाटतंय, खूप मस्त. ट्रेन आपली आता चिपळूणला थांबले. 2 मिनटाचं हाल्ट आहे इथे पण. तुम्ही बघू शकता, क्लायमेट खूप छान आहे. गाडी खूपच लेट झाली, अर्धा तास तर गाडी लेट झाली. तर आता बघूया रत्नागिरीला किती वाजेपर्यंत पोहोचते. आता चिपळूणला थांबले ही. बरेचसे माणसं आता उतरले ट्रेनमधून. ट्रेन तर ऑलमोस्ट खाली आहे. आता बऱ्यापैकी अजून खाली झाली आहे. पण कोकणात येऊन खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय. चला तर निघाली आता आपली ट्रेन चिपळूणवरून.
ट्रेन आता आरवलीला थांबलेली. सो आता निघाली आहे परत. आरवली रोडवरून आता निघाली आहे. फायनली
जोरदार असा मस्त पाऊस चालू झाला आहे. खूप एन्जॉय करतोय, खूपच एन्जॉय. तर फायनली रत्नागिरीला उतरलो मी. त्या साईडला लिफ्ट आहे. आपण चाललो तर ट्रॅव्हल ट्रेन आहे. दिस इज अ ट्रॅव्हल ट्रेन. सर्व तिकीट चेकर उभे आहेत. आणि हा आपला ब्लॉग पूर्ण ट्रॅव्हलिंग ब्लॉग होता. तर मी आता स्टेशनच्या बाहेर आलो, रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर. ट्रेन लेट होती, कंप्लीट 45 मिनिट्स. बरोबर 12 वाजता पोहोचली आहे. फायनली आपली जर्नी कंप्लीट झाली आहे. खूप मस्त मजा आली आणि ग्रीनरी, नेचर खूप ऑसम, खूप मस्त. पाऊस तर नाही आहे इकडे, तरी बघू. जर्नी आपली कंप्लीट झाली. तर थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. असंच प्रेम राहू द्यात. आतासाठी टेक केअर.